जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल रितिक एडिटिंग वर्ल्डला. तर मित्रांनो, आज आपण अलाइट मोशन ॲपमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकणार आहे. तर मित्रांनो, अलाइट मोशन ॲपची डाउनलोड लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, आपण जे व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करणार आहे त्या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, ते पण तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, तिथून जर तुम्हाला डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम होत असेल तर मित्रांनो, मी टेलिग्रामवरती सर्व मटेरियल लवकरच प्रोव्हाइड करत असते. आणि मित्रांनो, अलाइट मोशन ॲपची सुद्धा लिंक टेलिग्रामवरती मी दिलेली आहे. ठीक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ रिलेटेड काही जर समस्या असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता, तिथे मी सर्वांनाच रिप्लाय देत असते. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओचा पहिले प्रिव्ह्यू बघून घेऊया, त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगला सुरू. तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा. Lomba lomba chu, matai bete de bolal ke babu. ओके, तर मित्रांनो, मला प्रिव्ह्यू आवडला असेल प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि छानशी कमेंट पण करा. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीतच असणार की अलाइट मोशन ॲपमध्ये व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी आपल्याला बीटमार्क आणि सेक इफेक्ट प्रोजेक्टची गरज लागणार आहे. तर मित्रांनो, या सर्व याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तिथून इनपुट करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, इनपुट केल्यानंतर आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओके मित्रांनो, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर बघू शकता मी तुम्हाला कशा पद्धतीने पूर्ण बीट्स त्याच्या ॲड लावून दिलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इंस्टाग्रामचं नाव दिसणार माझ्या, तर ते इंस्टाग्रामचं नाव तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो, आपल्याला सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत पूर्ण 63 इमेज आपल्याला ॲड करायचे आहे. बघू शकता मित्रांनो, 63 आपले बीट्स आहे, तर आपल्याला 63 पूर्ण इमेजेस इथे ॲड करून घ्यायचे आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला प्लस आयकनवरती टच करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला इमेज दिलेले आहे, तर हे पूर्ण कृती शेट्टीची इमेज दिलेली आहे. मित्रांनो, तर पूर्ण इमेजेस तुम्हाला इमेजवरती टच करायचं आहे, या 3 डॉटवरती टच करायचं आहे वरती, आणि याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर मित्रांनो, या प्लेच्या समोर ॲरोवरती एकदा टच करून घ्यायचं आहे, आणि इकडला राईट साईडचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा. ओके, अशाच पद्धतीने मित्रांनो मला पूर्ण इमेजेस लावायचे आहे. ठीक आहे, इमेजवरती टच करायचं आहे, या 3 डॉटवरती टच करायचे आहे, तुम्हाला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. या प्लेच्या समोर ॲरोवरती एकदा टच करायचा, आपल्याला राईट साईडचा भाग कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, मी अशा पद्धतीने पूर्ण इमेजेस ॲड करून घेते, नंतर तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. ओके, तर मित्रांनो, बघू शकता आपण कशा पद्धतीने इथे इमेजेस ॲड केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण असे 2 लाल बीट मार्कच्या मध्यामध्ये एक इमेज इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला इथून बॅक येऊन जायचं आहे. मित्रांनो, बॅक आल्यानंतर आपल्याला सेक इफेक्ट प्रोजेक्ट आपलं ओपन करून घ्यायचं. ओके मित्रांनो, सेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर या इमेजवरती टच करायचं आहे. मित्रांनो, इथे एक आपल्याला एक इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे फोटो आपला HD दिसणार त्याच्याने. त्या इफेक्टवरती टच करायचं आहे, या ॲड इफेक्टवरती जायचं. ओके, त्यानंतर मित्रांनो, या प्लसच्या आयकनवरती टच करायचं आहे, इथं आपल्याला सर्च करायचं आहे चॅनल. बघू शकता मित्रांनो, पहिल्याच ऑप्शनला आपल्याला आला आहे चॅनल रिमूव्ह म्हणून. त्या इफेक्टवरती टच करायचं आहे, स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं. ओके, त्यानंतर मित्रांनो, आपल्याला या इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता इथं बीवरती या क्लिक आहे, तर आपल्याला इथं G करून घ्यायचं. ओके, बघू शकता मित्रांनो, आपल्याला इमेजला कशा पद्धतीने लुक आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, या 3 डॉटवरती टच करायचं आहे, इथून आपल्याला कॉपी इफेक्ट करून घ्यायचा. ओके, त्यानंतर इथून आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. मित्रांनो, हा इफेक्ट आपल्या तिन्ही इफेक्टला अप्लाय करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. ओके, तर मित्रांनो, आपण नंतर काय करायचं आहे, या इमेजवरती टच करायचं आहे, या इफेक्टवरती जायचं आहे, आडव्या 3 डॉटवरती इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. ओके, त्यानंतर आपल्या इथून बॅक येऊन जायचं आहे, त्यानंतर आपल्या बीट मार्कवरती जायचं आहे. ओके मित्रांनो, बीट मार्कवरती आल्यानंतर याला खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला जो आपण आता पहिला इफेक्ट कॉपी केला, तर तो इफेक्ट मित्रांनो 0.14 पासून तर आपल्याला 1.24 पर्यंत हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करून घ्यायचा आहे. या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, आडव्या 3 डॉटवर टच करून तर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ओके, 1.24 पर्यंत हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करून घ्यायचा आहे. मित्रांनो, एवढं केल्यानंतर आपलं बघू शकता समोर पण 3.17 पासून तर मित्रांनो, आपल्याला समोर जे आपले 15 इमेज असे आहेत, 15 इमेजला हा पहिला इफेक्ट आपण अप्लाय करून घ्यायचा आहे. बघू शकता मित्रांनो, इथं आपली बीट्स येईल,
ओके मित्रांनो, इथून आपल्याला 7.18 पर्यंत हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. 7.18 पर्यंत मित्रांनो. 3.17 पासून तर 7.18 पर्यंत आपल्याला हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके. त्यानंतर मित्रांनो बघू शकता इथं आपला मोठा इमेज आहे. मित्रांनो या इमेजला आपल्याला इफेक्ट इथे ॲड करायचं आहे. त्यासाठी इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, या प्लस आयकनवरती टच करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला सर्च करायचं आहे, रँडम सर्च करायचं आहे मित्रांनो. ओके आला मित्रांनो, बघू शकता पहिला इफेक्ट आपला आलेला आहे रँडम डिटेल म्हणून. त्याच्यावरती टच करायचं आहे, स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता याची फ्रिक्वेन्सी आपल्याला इथे 30 आहे, तर आपल्याला इथं 32 तुमच्या हिशोबाने तुम्ही किती पण ठेवू शकता मित्रांनो. ओके ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो हा इफेक्ट आपल्याला क्लोज करून घ्यायचा. इथून बॅक येऊन जायचं आहे, या मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे. मित्रांनो सुरुवातीला एक आपल्याला इथं प्लस करायचं आहे, त्यानंतर इतक्या द्यायचं आहे मित्रांनो, इथं प्लस करायचं. ओके. त्यानंतर याला असं इकडल्या साईडनं खिचत आणायचं आहे. ओके. त्यानंतर शेवटच्या बीट जेवढे इथं आपल्याला एक की लावायची आहे आणि एवढं यायचं आहे. पुन्हा आपल्याला इकडं असं खिचत आणायचं. ओके एवढंच करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला इथून बॅक येऊन जायचं आहे, या इफेक्टवरती जायचं आहे. ओके मित्रांनो, इफेक्टवरती आल्यानंतर दुसऱ्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टवरती जायचं आहे, या आडव्या 3 डॉटवर टच करून तो कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे तिथे. त्यानंतर आपल्या इथून बॅक येऊन जायचं. ओके. त्यानंतर आपल्या बीटमार्कवरती जायचं आहे मित्रांनो. इथं आपल्या पूर्ण इमेजला आपण इथे इफेक्ट अप्लाय केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो 7.18 पासून तर आपल्याला शेवटपर्यंत हा इफेक्ट आपल्याला इमेजवरती टच करायचा आहे, इफेक्टवरती जायचं आहे, आडव्या 3 डॉटवर येऊन तर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ओके मित्रांनो, पहिल्या इमेजला आपण लावल्यानंतर आपल्याला दुसरा इमेज सोडून द्यायचा. त्यानंतर मित्रांनो आपल्याला तिसऱ्या इमेजला लावायचा आहे, इमेजवरती टच करून इफेक्टवरती जायचं आहे, आडव्या 3 डॉटवर येऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं. ओके. त्यानंतर मित्रांनो पुन्हा एक आपल्याला इमेज सोडून द्यायचं आहे आणि या इमेजला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. मित्रांनो एक इमेज सोडून आपल्याला दुसऱ्या इमेजला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके. तर मित्रांनो एवढ्या इमेजला आपण एक इमेज सोडून दुसऱ्या इमेजला इफेक्ट अप्लाय केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण इथून बॅक येऊन जायचं आहे, आपल्या शेक इफेक्टवरती जायचं. ओके. त्यानंतर मित्रांनो तिसऱ्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, आडव्या 3 डॉटवर टच करून तर कॉपी इफेक्ट करून घ्यायचं. इथून आपण बॅक येऊन जायचं. ओके. बॅक आल्यानंतर मित्रांनो आपल्या बीटमार्कवरती जायचं आहे. मित्रांनो आता आपण जेवढे इमेज आता एक इमेज आपण सोडले होते, तर तेवढ्या इमेजला तिसरा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. ओके. तर मित्रांनो 7.27 पासून आपल्याला आपण एक इमेज सोडले होते, तर त्या पूर्ण इमेजला दुसरा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे, इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टवरती जायचं आहे, आडव्या 3 डॉटवर टच करून तर पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. ओके मित्रांनो अशाच पद्धतीने आपण पूर्ण इमेजला इथं इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपण अशा पद्धतीने पूर्ण इमेजला इफेक्ट अप्लाय केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. त्यासाठी मित्रांनो सेटिंगच्या पुढे ॲरोवरती एकदा टच करायचं आहे, या व्हिडिओजमध्ये जायचं आहे, याला मित्रांनो 1080 ठेवायचं आहे आणि इथून मित्रांनो क्वालिटी आपल्याला पूर्ण फुल ठेवायची आणि इथून आपण व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशाच पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.